लोग गांव से शहर में अपनी रोजी रोटी ढूंढने आते हैं, फिर उसी शहर में बस जाते हैं। यही सपना लेकर मौदा का 40 वर्षीय धनराज बारापात्री नागपुर आया था। काम भी किया मगर कमाई इतनी नहीं हो सकी कि वह अपनी सारी जरूरतें पूरी कर सके, तो वह चोरी करने लग गया। अब पुलिस की गिरफ्त में है, क्या है मामला आइए देखते हैं। मौदा निवासी 40 वर्षीय धनराज बारापात्रे अपने परिवार का पालन पोषण करने गांव से शहर पैसा कमाने आया था। नागपुर में आकर मैक्सी खरीदी और अपना रोजगार करने लगा, मगर कमाई इतनी नहीं हुई और मैक्सी की इंस्टॉलमेंट बढ़ गई, जिससे तंग आकर धनराज ने गलत रास्ता चुन लिया। उसने गाड़ियां चुरा कर उसकी बैटरी बेचने का रास्ता अपनाया, जिसके लिए पहले कलमना से दोपहिया गाड़ी चुराई और बाद में उसकी ही मदद से बड़ी गाड़ी चुराने लगा और फंस गया। पुलिस ने चोरी के मामले में धनराज बारापात्रे को गिरफ्तार किया है। बरोबर आहे, परवा दिवशी एक गाडी चोरीचं पुढे आलेलं आहे। त्याच्यात शेख शोहराब, शेख रफिक नावाचा एक व्यक्ती आहे, टाटा याचा मालक आहे तो फोर व्हीलरचा। त्यांनी मेहंदीबाग कारण मामा अगरबत्ती समोर ठेवली ती गाडी। ती गाडी दुसऱ्या दिवशी आल्यानंतर तिथं दिसली नाही, तर CCTV कॅमेरा या सर्वच्या आधाराने तांत्रिक पद्धतीने शोध लावला आमच्या टीमने। FIR होताच 5 तासाच्या आतमध्ये त्या गाडीचं शोध लावले आणि आरोपीचा पण शोध लावला। आरोपीचं नाव आहे धनराज महादेवराव बारापात्रे। हा राहणारा तिकडे मोदयाकडे आहे, पण भाड्यानं राहत होता यशोधनगरला। त्यांनी ही गाडी चोरी केलेली आहे। त्याचं गाड्या चोऱ्या करून बॅटरी काढणे आणि विकणे, त्याच्यासाठी अगोदर त्यांनी कळमण मार्केट येथील एक पॅशन प्रो गाडी चोरी केली। त्या गाडीचा वापर करून या गाडीला चोरून नेलेलं आहे। तर याचं छडा लावून तप लवकरात लवकर या आमच्या ज्या DBTV त्यांनी तात्काळ मुद्देमाला जप्त केल्याने आरोपीला पण ताब्यात घेऊन अटक केलेली आहे। तो मॅक्सी घेतलेला आहे, मॅक्सीने तो चालवत असताना काही इन्कम कमी झालेली आहे। त्यांना जे इन्स्टॉलमेंट भरायचं आहे ते इन्स्टॉलमेंट कुठून निघणार, व्याज जास्त झालेलं आहे, मी भाड्यानं राहतो, भाड्याचं पण घर भाडं द्यायचं आहे, ते पेंडिंग पडलेलं आहे। त्याच्यामुळे त्याच्या डोक्यात आलं की त्यांनी हे चोरी केलेली आहे। याच्यापूर्वी तसं काही रेकॉर्ड नाही आहे। बरोबर आहे, या तपास टीममध्ये पवन भटकर मेजरची होती, त्यासोबत शिंगणे मेजर, राजपल्लीवार, नितीन वर्मा, ओमप्रकाश बुर्डे, शहनवाज मिर्जा आणि पवन ठाकूर या टीमने ही कारवाई केलेली आहे। जसं सूचना भेटते, सूचना मिळाल्यावर त्यांना आपण रवाना करतो। COC एक पत्र देऊन बाकी लोकल कॅमेऱ्यांनी COC कॅमेरे चेक केले, त्या पद्धतीने ज्या ज्या मुवमेंट आहे त्या पद्धतीने जाऊन ते ताब्यात घेतले और गुन्हा उघडकीस आणले। फिलहाल धनराज पुलिस की गिरफ्त में है। हर कोई चाहता है कि वह अपने जीवन में तरक्की करे, मगर मन चाहे तरक्की ना होने पर गलत रास्ता नहीं चुनना चाहिए, इससे हमारा नुकसान ही होगा। कैमरा पर्सन अखिलेश भारद्वाज के साथ प्रकाश शुंकलवार की रिपोर्ट। क्वालिटी का भरोसा चाहिए तो प्रमोद ज्वेलर्स आइए, जो लेकर आए हैं शगुन कलेक्शन का एक खूबसूरत तोहफा। हर 30,000 रुपए की खरीद पर पाइए एक लकी ड्रॉ कूपन। लकी ड्रॉ योजना में वेस्पा जीतने का सुनहरा मौका और भी कई सारे आकर्षक इनाम। जल्दी करें, ऑफर केवल 30 जून तक और लकी ड्रॉ 1 जुलाई को। प्रमोद ज्वेलर्स, पार्थी नगर, हिंगना रोड, नागपुर।